बंद होते पैसे कोण काय काढून देते मला बघायला. आपले पती जे प्रश्न आहे, यात्रेमध्ये फिरायला सगळे आले पण लाईट मारायच्या हिशोबात कोण आला. स्टार्ट कराने की तयारी करावं कार्यक्रम को हा छोड़ पन्नाला रिंग के अंदर 16 पन्नाला गाडवाला आतमध्ये कार्यक्रम चालू करा. स्टार्ट करा आतमध्ये. हॅलो झाली तसे चेक करा. त्याला आपण शिकवलंय, ट्रेनिंग केलं, असं नाव ठेवलंय बघायला. कसं वाटलं? मी नको नको म्हणताना मला घेऊन आलं त्या मोठ्या पाळण्यानं बघा काय आता भीती वाटायला मला. बघूया काय होतं. आम्ही आता कुठल्या पाळण्याने बघले बघा. आल्यानंतरची तोंड माहित नाही बघा. आम्ही फिरवलंय कसं वालंय. त्या पाळण्यामध्ये हालत लय बेकार झाले माझी. बघू शकता लेवलचा बाबा. बंद होते मला पाहिजे मला पाहिजे मला पाहिजे. काढू काय पाहिजे. हॅलो ज्यादा गुस्सा आता है, जिसको ईगो आता है बंगाला, वो पैसे का नहीं दिया उसने. नवऱ्याच्या खिशातले चिल्लर पैसे कौन काय काढून देते मला बघायला. अपने पति के जिंदगी का चिल्लर पैसा कौन निकाल लेते ढूंढ के बघा. जवळ जाऊन दाखवा. लोकांमधून बघा तुमच्याशी नाराज कोण झाला. हे एक कॉमेडी प्रश्न आहे. यात्रेमध्ये फिरायला सगळे आले पण लाईट मारायच्या हिशोबात कोण आला. नजीक जाकर बताओ. ढूंढ के बताओ. माणसाला बळकून दाखवणार. स्टार्ट कराने की तयारी करावं कार्यक्रम को हा छोड़ पन्नाला रिंग के अंदर 16 पन्नाला गाडवाला आतमध्ये कार्यक्रम चालू करा. स्टार्ट करा आतमध्ये. हॅलो चला चालू करावं कार्यक्रम को. जाळीवरती कोणी हात घेऊ नका. जरा इकडे मोकळ्या जागा सरकून घ्या. सरकून घ्या. लांब लांब थांबा. वेगवेगळे हात निकाल लो जाली तसे चेक करा.
त्याला आम्ही शिकवलंय, ट्रेनिंग केलं, असं नाव ठेवलंय बघायला. कसं वाटलं? मी नको नको म्हणताना मला घेऊन आलं त्या मोठ्या पाळण्याचं बघा काय आता भीती वाटायला मला बघा काय होतं आलंय मला तर परत तरी या पाण्यात बसवलेलं बघा मला कसल्याच बसवलेलं सगळ्यात बाईचा चेहरा पडलेला आहे काय झालं काय माहिती. आम्ही आता कुठल्या पाण्यात बसले बघा आल्यानंतरची तोंड माहित नाही बघा आम्ही फिरवलंय कसं वालंय अरे देवा त्या पाळण्यामध्ये हालत लय बेकार झाले माझे बघू शकता लय हालत आमचे बेकार झाले हे लाडू बघा निवांत बसलाय मला काहीच नाही काय का बघा किती उंच आहे मी असं फिरताय की नाही असं जोरचं कसं फिरतं असं एकदम इसका मारलं की नाही डोळ्यात का नाही होत एकदम ते माहिती आम्हाला तिकडलं ते होय आपला जो करायचं आपला